जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपा आहे, तुम्ही बघता आपलं युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, बघू शकता जो आजचा व्हिडिओ आहे तो आपला कॅपकट व्हिडिओ एडिटिंग वरती झालेला आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला कॅपकट मधले जे बेस्ट इफेक्ट आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, असे इफेक्ट जे मी प्रत्येक वेळेस बॅनर व्हिडिओ एडिटिंग साठी युज करत असतो ते इफेक्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, जे इफेक्ट आहे ते कसे बॅनर व्हिडिओ वरती अप्लाय करायचे आणि जे इफेक्ट तुम्हाला कुठे मिळवून जातील हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगितलंय. त्यासाठी आजचा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खरंच खूप इम्पॉर्टंट आणि हेल्पफुल झालेला आहे. त्यासाठी तुमचे जे व्हिडिओ एडिटिंग करणारे मित्र असतील त्यांच्यामध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे इथे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा, कारण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जे पण आपण व्हिडिओ एडिटिंगसाठी ऍप युज करत असतो त्यानंतर जे व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल असते ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाते. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंग मध्ये काही पण अडचण असली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम फॉलो करू शकता, आपण तिथे सर्वांना रिप्लाय करतो. त्यासाठी इंस्टाग्राम नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, कोणत्याच प्रकारे डायव्हर्स न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, बघू शकता जे आपले कॅपकट मधले जे इफेक्ट आहेत ते तुम्हाला तुमच्या बॅनर व्हिडिओवरती अप्लाय करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं जे मोबाईल नेटवर्क असेल ते तुम्हाला इथे ऑन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, एक VPN ॲप्लिकेशन आहे हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे प्ले स्टोरवरून. आणि जे VPN ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुमचं जे नेट आहे त्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे, कारण मित्रांनो जे कॅपकटमधले इफेक्ट आहेत ते तसे अप्लाय होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला जे VPN ॲप्लिकेशन असेल ते तुम्हाला डाउनलोड करून आणि हे असं अशा प्रकारे तुम्हाला नेट इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारचे नेट कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला जे कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते आता ओपन करायचे आहे. तर मित्रांनो, जे आपलं नेट कनेक्शन आहे ते VPNला कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला जे कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते ओपन करायचे. ओपन केल्यानंतर आता मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी एखादं बॅकग्राऊंड ॲड करून दाखवतो. त्यानंतर त्याच्यावरती जे सर्व PNGs आहेत ते इथे ॲड करतो आणि तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कशा प्रकारचे इफेक्ट द्यायचे आहेत. ओके, त्यासाठी आपण काय करू, इथं न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे याच्यावरती मी क्लिक करतो. अगोदर इथे मी माझ्या फोटोमधून जे एखादं बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घेतो. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारचा आता आपण बॅकग्राऊंड इथं सिलेक्ट केला आहे. आता हे जे बॅकग्राऊंड आहे मी इथं 15 सेकंदासाठी इथे ॲड करून घेतो एक्झाम्पलसाठी. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारचं तुम्ही एखादं बॅकग्राऊंड घेतल्यानंतर तुम्ही बॅकग्राऊंडवरती इफेक्ट आणि ॲनिमेशन देऊ शकता. म्हणजे दोन गोष्टी तुम्ही इथे देऊ शकता, ॲनिमेशनसुद्धा देऊ शकता आणि इफेक्टसुद्धा देऊ शकता. आता सर्वात अगोदर मी तुम्हाला ॲनिमेशन सांगतो, जर तुम्हाला ॲनिमेशन द्यायचं असेल तर. ओके, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं अशा प्रकारे. आणि इथे क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता एक ॲनिमेशनचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे भरपूर सारी इथे ॲनिमेशन आहे. इन ॲनिमेशन म्हणजे जे स्टार्टिंगला सुरू होते अशा प्रकारचं ॲनिमेशन, म्हणजे तुम्ही इन स्टार्टिंगला ॲनिमेशन देऊ शकता. किंवा आउट ॲनिमेशन म्हणजे तुम्ही व्हिडिओच्या लास्टला ॲनिमेशन देऊ शकता. आणि कॉम्बो म्हणजे तुम्ही सोबत ॲनिमेशन देऊ शकता. अशा प्रकारचे 3 ॲनिमेशन आहेत तर तुम्ही इथे वापर करू शकता. आता इन ॲनिमेशनमध्ये मित्रांनो भरपूर जबरदस्त इथे ॲनिमेशन आहेत. मित्रांनो, एखादी मी PNG इथे ॲड केली ना त्याच्यावरती मी रोटेशन ओपनिंगचं ॲनिमेशन देतो. ओके, आता आपलं इथे बॅकग्राऊंड इथं स्टार्ट होत आहे ना, तर तुम्ही अशा प्रकारचं इथे बघू शकता Zoom 1 आणि Zoom 2 म्हणून अशा प्रकारचा एक इफेक्ट आहे. हा इफेक्ट तुम्ही देऊ शकता. आणि अशा प्रकारचा जो इफेक्ट आहे मित्रांनो हा तुम्ही फिल्मोरामध्ये बघितला असेल. जे फिल्मोरामध्ये व्हिडिओ एडिटिंग करतात ना PC वरती, त्यांच्यामध्ये ते अशा प्रकारचे इफेक्ट यूज करतात. तिथे बघू शकता Zoom 1, Zoom 2 आणि याच्यामध्ये भरपूर सारे इफेक्ट आहेत तुम्ही यूज करू शकता. आणि शक्यतो मित्रांनो मी बॅकग्राऊंडवरती जास्त ॲनिमेशन देत नाही, त्यासाठी इथे भरपूर सारे इथे ॲनिमेशन आहे. जर तुम्हाला द्यायचे असले तर तुम्ही देऊ शकता. आणि कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथे बघू शकता कॉम्बोमध्ये सुद्धा मित्रांनो चांगले इथे ॲनिमेशन आहेत. आता इथे बघू शकता अशा प्रकारचे ॲनिमेशन आहे ते. बट हे शॉर्ट म्हणजे जे जर तुमचं इमेज छोटी असेल ना स्टेटस एडिटिंगसाठी जास्त हे कॉम्बोवाले ॲनिमेशन इथं लोक यूज करतात. तर मित्रांनो तुम्ही इथे ॲनिमेशन देऊ शकता. तर तुम्हाला इथं फेड इन अशा प्रकारचे सिम्पल ॲनिमेशन आहेत. आणि काही इथे भरपूर सारे ॲडव्हान्ससुद्धा ॲनिमेशन आहेत तेसुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, तर मी जास्त करून ॲनिमेशन देत नाही. तर आता आपण काय करू, मी तुम्हाला याच्यावरती इफेक्ट सांगतो तुम्हाला इफेक्ट कोणते द्यायचे. आता अशा प्रकारचं मी बॅकग्राऊंड इथे ॲड केलं ना, आता मला जर इथे इफेक्ट द्यायचं असेल ना त्यासाठी तुम्हाला काय करायचं, जर जेव्हा एखादा तुम्हाला बॅकग्राऊंडवरती इफेक्ट द्यायचा असला तर आता या बॅकग्राऊंडवरती बघू शकता कोणताही ऑब्जेक्ट नाही आहे. मी याच्यावरती एखादा तुम्हाला इथं ओव्हरले ॲड करून दाखवतो अगोदर. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारची जी PNG आहे टेक्स्टची मी इथे ॲड केली. आता याच्यावरती मला इफेक्ट द्यायचं असलं म्हणजे इफेक्ट देण्यासाठी मित्रांनो, तर मित्रांनो इथे बघू शकता इफेक्टचं ऑप्शन आहे. इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवरती येतो. आणि इथे बघू शकता जे ट्रेंडिंगवरती जे इफेक्ट आहे सध्या जे व्हिडिओ एडिटिंगमध्ये भरपूर लोक इथे यूज करतात ट्रेंडिंगवरती, अशा प्रकारचं हॅलो ब्लर म्हणून एक इफेक्ट आहे. आणि अशा प्रकारचा जो इफेक्ट आहे मित्रांनो हा तुम्ही अशा प्रकारचे जे ऑब्जेक्ट आहे आपण इथं सध्या जो इफेक्ट आहे हा सध्या बॅकग्राऊंडवरती लागलेला आहे. जर आपण ऑब्जेक्टवरती गेल्यानंतर इथे तुम्हाला समजते की जो इफेक्ट आहे तो कशावर लागलेला आहे.
तर सध्या जो इफेक्ट आहे मित्रांनो हा मेन व्हिडिओवरती लागलेला आहे, म्हणजे ते मेन बॅकग्राऊंडवरती लागलेला आहे. जर हाच इफेक्ट मित्रांनो आपण ऑल व्हिडिओवरती केला म्हणजे टेक्स्टवरती केला तर मित्रांनो बघू शकता खूप जबरदस्त अशा प्रकारचा इफेक्ट दिसते. आणि हा जो इफेक्ट आहे मित्रांनो हा स्पेशल तुम्ही टेक्स्टवरती सुद्धा अशा प्रकारचा अप्लाय करू शकता. जर तुम्ही तो टेक्स्टवरती अप्लाय केला तर तुम्हाला अशा प्रकारचा इफेक्ट दिसेल. आणि तुम्ही अशा प्रकारचा जो इफेक्ट आहे हा तुम्ही तुमच्या टेक्स्टला देऊ शकता. आणि बघू शकता भरपूर छान अशा प्रकारचा इफेक्ट दिसते मित्रांनो. आणि भरपूर लोकांना असं वाटते की अशा प्रकारचे जे इफेक्ट आहेत हे फक्त आपण पी सीमध्ये देऊ शकतो. कारण तुम्ही अशा प्रकारचे जे इफेक्ट आहेत हे तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा देऊ शकता. हे झालं मित्रांनो अशा प्रकारचं इफेक्ट. यानंतर मित्रांनो हा जो इफेक्ट आहे जर तुम्ही याच्यावर तुम्हाला चेंज करायचा असला याच्यावरती क्लिक केल्यानंतर हा तुम्ही रिप्लेससुद्धा करू शकता. यामध्ये मित्रांनो भरपूर सारे इथे इफेक्ट आहेत. इथे वस्तू तर डायमंड झूम म्हणून अशा प्रकारचा इफेक्ट आहे, हा सुद्धा खूप जबरदस्त इफेक्ट आहे. आणि हा इफेक्ट मित्रांनो तुम्ही तुमच्या बॅकग्राऊंडवरती सुद्धा इथे ॲड करू शकता. बघू शकता अशा प्रकारचं बॅकग्राऊंड इथे ॲड केल्यानंतर हे जे बॅकग्राऊंड आहे थोडं उठून दिसेल. आणि तुम्ही याची जी इंटेन्सिटी आहे हे सुद्धा मी इथे वाढू शकता. याची जी साईज आहे हे सुद्धा मी अशा प्रकारे इथे वाढू शकता. अशा प्रकारचे मित्रांनो तुम्ही जेव्हा रील्स बघता अशा प्रकारचे तुम्हाला इफेक्ट तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारचे जे सर्व इफेक्ट आहेत हे आपण कॅपकटमध्ये देऊ शकतो. आता यानंतर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारचे टेक्स्टवरती ॲड केलं तर आता मी तुम्हाला एखादा व्हिडिओ मी याच्यावरती बनवून दाखवतो सिम्पलमध्ये. तर सर्वात अगोदर काय करू, आता मी अशा प्रकारचं जे बॅनर आहे सध्या इंस्टाग्रामला अपलोड केलं आहे तर याचे जे सर्व PNGs आहेत मी बनवले आहेत. तर मी आता याच्यावरती एक PNG इथे ॲड करतो. अशा प्रकारे बघू शकता राजसाहेबांचा फोटो मी इथे ॲड केला आहे. अशा प्रकारे फोटो इथे ॲड केल्यानंतर आता हा फोटो मी पूर्ण जिथपर्यंत आपला व्हिडिओ इथपर्यंत इथे ॲड करतो. आता मला या फोटोवरती जर ॲनिमेशन द्यायचं असलं तर मी या फोटोवरती क्लिक करेल अशा प्रकारे. आणि ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करेल आणि याच्यामधलं कोणतं सुद्धा इथं भरपूर सारे इथे ॲनिमेशन आहेत, यामधलं कोणतंही पण ॲनिमेशन इथे देऊ शकतो. आता अशा प्रकारचं इथे ॲनिमेशन दिल्यानंतर बघू शकता अशा प्रकारचा फोटो येऊन जाईल. जर तुम्हाला असं ॲनिमेशन द्यायचं असेल तर आता मी याच्यामधलं एखादं ॲनिमेशन इथे देऊन देतो. इथे भरपूर सारे इथे ॲनिमेशन आहेत मित्रांनो. तुम्ही ऑब्जेक्टवरती इथे ॲनिमेशन देऊ शकता तुम्हाला जशा प्रकारे ॲनिमेशन पाहिजे अशा प्रकारचं. आणि भरपूर सारे इथे ॲनिमेशन आहेत इथे बघू शकता अशा प्रकारे झूम 1 झूम 2. आता मला हा झूम 1 म्हणून एक इफेक्ट आहे हा व्यवस्थित वाटतो आहे. तर मी इथे बघू शकता हा झूम 1 वाला जो इफेक्ट आहे हा इथे 5 सेकंदासाठी इथे ॲड करून घेतो. ओके तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचं तर मी फोटोला ॲनिमेशन दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा पूर्ण ॲनिमेशन इथं संपून जाईल पोझिशनवरती आल्यानंतर परत ॲड ओवरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करतो. आणि अशा प्रकारची एक PNG मी आहे मी सेव्ह केलेली. आता ही PNG मी याच्यावरती ॲड करून घेतो. ओके आता ही PNG मला जर इथे ॲड करायची असली तर मी ते व्यवस्थित अशा प्रकारे इथे ॲड करून घेतो. आणि ही जी PNG हे सुद्धा मी व्हिडिओच्या लास्टपर्यंत इथे ॲड करतो. आता तुम्हाला जर याच्यावरती PNG आता या PNG तुम्हाला ॲनिमेशन द्यायचं असलं इफेक्ट द्यायचं असलं तर तुम्ही इथे देऊ शकता. आपण आधी ॲनिमेशन देऊ. इथे ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता अशा प्रकारचं जे ॲनिमेशन आहे हे तुम्ही देऊ शकताय टेक्स्टला. त्यानंतर इथे भरपूर सारे इथे ॲनिमेशन आहेत, तुम्हाला जे वाटलं तुम्ही ते ॲनिमेशन इथे देऊ शकता. आता बघू शकता खूप सारे इथे ॲनिमेशन तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण काय करू अशा प्रकारचं एक फ्लिप ॲनिमेशन आहे. नंतर मित्रांनो इथे बघू शकता एक पझलचं ॲनिमेशन आहे ते सुद्धा चांगलं आहे. नंतर इथे बघू शकता एक पझलचं ऑप्शन आहे ॲनिमेशन आहे हे सुद्धा मित्रांनो खूप छान असं ॲनिमेशन आहे. भरपूर लोकांना असं वाटते की अशा प्रकारचं जे टेक्स्ट आहे जे इफेक्ट हा PC मध्ये दिला असेल बट अशा प्रकारचा इफेक्ट तुम्ही मोबाईलवरती सुद्धा देऊ शकता. ओके तर बघू शकता आपण दोन्ही PNG वरती आता अशा प्रकारचं ॲनिमेशन दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण हे जे इथे ॲनिमेशन जेव्हा आता साहेबांचा फोटो इथे ॲड केला आहे आता जर तुम्हाला याच्यावरती ॲनिमेशन आपण आता इफेक्ट ॲड केला आहे तर मित्रांनो बघू शकता आपण आता साहेबांच्या फोटोवरती ॲनिमेशन दिलं ना. जर तुम्हाला याच्यावरती जर इफेक्ट द्यायचा असला तर तुम्ही इफेक्ट सुद्धा देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला बॅग घेऊन घ्यायचं आहे आणि इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथे आपण जो आता रिसेंटली तो हॅलो ब्लर म्हणून इफेक्ट ॲड केला होता तो इफेक्ट तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि ऑब्जेक्ट तुम्ही साहेबांचा फोटोसुद्धा ठेवू शकता अशा प्रकारे इथे बघू शकता. किंवा असं नसेल तुम्हाला ठेवायचं इथे बघू शकता अशा प्रकारचं या फोटोवरती सुद्धा ॲनिमेशन चांगलं दिसते म्हणजे एकदम ब्लर होऊन अशा प्रकारचा फोटो इथे येऊन जाईल. आणि याच्यामध्ये मित्रांनो ब्लरचे सुद्धा इफेक्ट आहेत. आपण काय करू इथे बघू रिप्लेस जर केला ना मी इथे तुम्हाला लेन्सेसमध्ये इथे तुम्हाला भरपूर सारे इथे इफेक्ट पाहायला मिळतील. आता हा इथे बघू शकता ब्लर इफेक्ट आहे अशा प्रकारे थोडा फोटोला ब्लर होऊन येऊन येईल. आणि याची जी ब्लरची ऑपेसिटी आहे हे तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता अशा प्रकारे आपण तुम्ही कमी करू. आणि अशा प्रकारचा जो इफेक्ट आहे हा तुम्ही देऊ शकता किंवा याच्यावर रिप्लेस इफेक्ट केल्यानंतर इथे भरपूर सारे इफेक्ट आहेत. जर तुम्हाला द्यायचे असले तुम्ही देऊ शकता. आता आपण जर ट्रेंडिंगवरचा जर इफेक्ट बघितला हॅलो ब्लर अशा प्रकारचा जो इफेक्ट आहे हा शक्यतो मी सर्व व्हिडिओमध्ये देत असतो. ऑब्जेक्ट मी ऑल व्हिडिओ करतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचा इफेक्ट इथं पाहायला मिळते. आणि त्यानंतर जे आपण आता टेक्स्ट इथे ॲड केला ना त्या टेक्स्टला सुद्धा तुम्ही इफेक्ट देऊ शकता. पण त्या टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता टेक्स्ट आहे ना तुम्हाला काय करायचं आहे टेक्स्टला अनटिक करायचं बॅक घेऊन घ्यायचं आहे आणि इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे.
व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्ही तुम्हाला इथे भरपूर सारे इफेक्ट आहेत, मी याच्यामधला कोणता सुद्धा इफेक्ट याच्यामध्ये भरपूर सारे इफेक्ट आहेत, मी कोणता पण इथे इफेक्ट देऊ शकता. पण मी शक्यतो जिथे बघू शकता जे ट्रेंडिंगवरचे इफेक्ट आहेत, इथं ब्लरी फोकस आणि डायमंड झूम अशा प्रकारचे जे इफेक्ट आहेत शक्यतो इथे यूज करतो. आता ऑब्जेक्टवरती क्लिक केल्यानंतर टेक्स्ट केलं ना तर बघू शकता टेक्स्टवरती अशा प्रकारचे इथे इफेक्ट तुम्हाला पाहायला मिळेल. अशा प्रकारचे जे इफेक्ट आहेत मित्रांनो हे तुम्हाला कॅपकटमध्ये पाहायला मिळतील. प्रकारे मित्रांनो तुम्ही इफेक्ट इथे देऊ शकता. आता याच्यामध्ये भरपूर सारे इफेक्ट आहेत, तुम्ही आता आपण टेक्स्टवरती इफेक्ट बघितला, ऑल व्हिडिओवरती बघितला, तुम्हाला आता समजलं असेल की तुम्ही ऑब्जेक्टवरती सुद्धा इथे इफेक्ट देऊ शकता. आता याच्यावरती जर आपल्याला इथे टेक्स्ट आहे ना याच्यावरती जर तुम्हाला इफेक्ट चेंज करायचा असला तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. इफेक्टमध्ये आल्यानंतर हा डायमंड इफेक्ट याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. रिप्लेस इफेक्टवरती गेल्यानंतर इथे बघू शकता भरपूर सारे इफेक्ट आहेत. आता याच्यामधले तुम्ही कोणता पण इथे इफेक्ट देऊ शकता. इथे बघू शकता रेट्रोमध्ये भरपूर सारे इफेक्ट आहेत, टीव्हीमध्ये भरपूर सारे इफेक्ट आहेत. बट अशा प्रकारचे जे इफेक्ट आहेत हे टेक्स्टवरती अप्लाय होत नाहीत. जे इफेक्ट अशा प्रकारचा ग्लिच इफेक्ट ह्या टेक्स्टवरती वेळा व्यवस्थित अप्लाय होणार नाही, तर तुम्ही असे इफेक्ट इथे देऊ शकता. अशा प्रकारचे मित्रांनो इफेक्ट आहेत हे तुम्ही कॅपकटमध्ये एकदम इझिली देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो तर तुम्हाला आता एक्स्ट्रा मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला कॅपकटमध्ये जर बॅनरची क्वालिटी वाढवायची असेल तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला इथे बघू शकता ॲडजस्टमेंट्स ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचे कॉन्ट्रास्ट वगैरे आणि सॅच्युरेशन वाढवू शकता. त्यानंतर इथे बघू शकता जे आपलं टेम्परेचर आहे थोडं मी इथे कमी करून इथं थोडं वाढवतो. त्यानंतर इथे आपलं विग्नेट आहे, अशा प्रकारे तुम्ही विग्नेट देऊ शकता. त्यानंतर शार्पनेस तुम्ही इथं वाढू शकता, अशा प्रकारे इथे बघू शकता शार्पनेस वाढवल्यानंतर जी बॅनरची क्वालिटी असेल ते बघू शकता किती इम्प्रूव्ह झाली आहे. अशा प्रकारे मित्रांनो एक्स्ट्रा तुम्हाला सांगितलं की तुम्ही बॅनरची क्वालिटी अशा प्रकारे वाढू शकता. जर आता मी हे ॲडजस्टमेंट आहे तर तुम्हाला आता बिफोर अँड आफ्टर पाहायचं असेल तर आता मी इकडे करतो थोडं. इथे बघू शकता स्टार्टिंगला अशा प्रकारचं आपलं बॅनर होतं आणि जेव्हा अशा प्रकारचं आपण ॲडजस्टमेंट केली तर मित्रांनो बघू शकता बॅनरवरती किती सारा इफेक्ट चेंज झाला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे जे इफेक्ट आहेत हे तुम्ही कॅपकटमध्ये देऊ शकता. आणि अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्याकडे अशाच प्रकारचे इथे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओ एवढं होतं, भेटतो पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.